dear students, today we are going to learn something about flower. I want to explain, I want to define the term flower. मला तो फुल म्हणजे नेमकं काय हे तुम्हाला एक्सप्लेन करून सांगायचं का डिफाइन करायचं आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला फ्लावर विषयी माहिती द्यायची आहे. तर एक जनरली आपण जर लक्षात घेतलं, हे एक रोज फ्लावर आहे, गुलाबाचं फूल आहे. त्या फुलाविषयी काही इतर कुठल्याही प्रकारचे फुलं असतील, हे फुल म्हणजे नेमकं काय हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे तुम्हाला. सपोज आपण आता या ठिकाणी असं गृहीत धरायला लागलो, दिस इज अ पर्टिक्युलर टाइप ऑफ प्लांट. एक विशिष्ट प्रकारचे झाड आहे, त्या झाडाला असलेल्या अशा प्रकारच्या फांद्या आहेत है ना. त्या फांद्यांना आलेली अशा प्रकारची ही पानं आहेत. दिस आर काय म्हणायचं, लिव्हज ऑफ द प्लांट. हे लिव्हज आहे आणि या ठिकाणी ही ब्रँच आहे. हा जो काही पार्ट असेल स्टेम आहे आणि खालचा जो काही पार्ट असेल लोअर पार्ट ऑफ द प्लांट बॉडी इज कॉल्ड, त्याला आपण म्हणतो रूट सिस्टीम म्हणतो. आपण हे पाहितल्या होत्या गोष्टी. हे अशा पद्धतीने असलेलं प्लांटचं स्ट्रक्चर आपल्या समोर गेलेले मांडलेले या ठिकाणी. हे लिव्हज आहेत, त्या ठिकाणी स्टेम आहे, हे अशा प्रकारच्या असलेल्या काय म्हणतो ब्रँचेस आहेत. या ठिकाणी प्लांट्सला आलेले समजा आपण कन्सिडर करतो या ठिकाणी असलेली अशा प्रकारचे फळं आहेत आणि एक या ठिकाणचा अशा पद्धतीचे मी फ्लावर या ठिकाणी काढतोय. म्हणजे plant body consists of mainly two parts, shoot system and root system. So shoot system consists of stem, branches, leaves, flowers, fruits, thorns, spines, tendrils वगैरे वगैरे अशा पद्धतीचे त्याचे पार्ट असतात. रूटचे पण तशा पद्धतीनं पार्ट असतात. तर मग आता आपण फुलाविषयी माहिती घ्यायची आपल्याला. वी वॉन्ट टू गेट इन्फॉर्मेशन अबाउट फ्लावर विषयी. तर मग फ्लावर काय, दॅट इज द पार्ट ऑफ द प्लांट. कुणाचा पार्ट आहे तो, तर प्लांटचा पार्ट आहे. मग लीफ काय, दॅट इज द पार्ट ऑफ द प्लांट आहे. फ्रूट दॅट इज ऑल्सो पार्ट ऑफ द प्लांट. म्हणजे आम्हाला एक कळलं की फ्लावर दॅट इज द पार्ट ऑफ द प्लांट. मग आता हे प्रत्येकाचे कार्य वेगळे असतात, प्रत्येकाचे फंक्शन वेगळे असतात. लीफ आहे, दॅट इज द पार्ट ऑफ द प्लांट विच परफॉर्म द प्रोसेस ऑफ फोटोसिंथेसिस. त्याच्यावर असलेले काटे असतील, थॉर्न असतील, तर थॉर्नचं फंक्शन काय, प्रोटेक्शन आहे. टेंड्रिल असेल टू क्लाइम, अशा पद्धतीचं म्हणजे झाडाला ते सपोर्ट म्हणजे वरी जाण्यासाठी त्या ठिकाणी ते काम करत असतं. सर मग असं मला या ठिकाणी म्हणायचे की झाडाचे जे काही वेगवेगळ्या प्रकारचे पार्ट्स असतात, डिफरंट टाइप ऑफ पार्ट्स which perform different type of functions, वेगवेगळ्या प्रकारचे ते कार्य करत असतात. तर त्याच्यामधलं फुलाचं जे कार्य आहे, फुल म्हणजे नेमकं काय त्याची अगोदर एकदा व्याख्या सांगतो आणि मग नंतर त्याचं फंक्शन वगैरे मी तुम्हाला सांगेल. आता फ्लावर काय, दॅट इज द पार्ट ऑफ द प्लांट आहे, झाडाचा तो पार्ट आहे. व्हॉट इज द रोल ऑफ फ्लावर. आपण इन जनरल जर लक्षात घेतलं तर फ्लावरचा रोल आहे की फ्रूट फॉर्मेशन ऍज अ सीड फॉर्मेशन. आता डाळिंबाचं फुल तुमच्या समोर दाखवतोय, या ठिकाणी तुम्हाला लक्षात येत असेल की बाबा ह्या फुलाचं रूपांतर कशामध्ये व्हायला लागलं, ते फळामध्ये होत असतं. म्हणजे आम्हाला याचे कार्य कळलं. व्हॉट इज द फंक्शन ऑफ द फ्लावर. फुलाचं फंक्शन काय, तर प्रोडक्शन ऑफ फ्रूट ऍज वेल एज सीड, दॅट इज द फंक्शन ऑफ द फ्रूट. फ्लावरचं कार्य आम्हाला कळलं, फ्रूटची निर्मिती करणं, त्या सीडची निर्मिती करणं हे फुलाचं कार्य आहे. जसं आपण ह्युमन बिंग्स मध्ये आपण जे पाहतो की कुठल्या प्राण्यामध्ये आपण जर पाहिलं तर समजा सपोज या ठिकाणी हा एक आहे मेल आहे है ना, हा मेल म्हणायचं आणि या ठिकाणी असलेली ही फिमेल आहे. ओके, हे मेल आणि फिमेल या ठिकाणी कपल दाखवलं तुम्हाला ठिकाणी, मेल आणि फिमेल, माणूस आणि स्त्री आहे. दोघांच्या सहभागातून, दोघांच्या एकत्रित येऊन त्याच्यापासून नवीन इंडिव्हिज्युअल तयार होतो. म्हणजे काय म्हणायचं, दिस इज द फ्रूट ऑफ बोथ ऑफ देम. ह्या दोघांचं ते फळ आहे. म्हणजे मेल आणि फिमेल दोघे एकत्र येऊन त्याच्यापासून तयार झालेले हे फळ आहे. म्हणजे चाइल्ड जे काय असतं त्यांचं जे बाळ असतं त्याला काय म्हणायचं, फ्रूट ऑफ दॅट पॅरेंट्स. सो इन दिस वे हे फुलाचं कार्य, फुलापासून जर फळ निर्माण होत असेल तर फुलामध्ये नक्कीच मग दोन पॅरेंट्स त्याच्यामध्ये असतील. मग त्या फुलामध्ये जे दोन पॅरेंट्स आहेत त्याची मी ओळख तुम्हाला करून देतो. त्याच्यामध्ये असलेला एक नर असतो, त्याच्यामध्ये असलेली मादी असते, ते दोघ जण एकत्र येतात आणि त्याच्यापासून फळाची निर्मिती करतात. जसं ह्युमन बिंग इतर अॅनिमलच्या बाबतीमध्ये घडतं त्याच पद्धतीनं फुलाच्या बाबतीमध्ये घडतं. फुलामध्ये सुद्धा नर आहे, फुलामध्ये सुद्धा मादी आहे, दोघ जण एकत्र येतात, त्याच्यापासून एक नवीन जीव निर्माण होतो. त्या न्यू इंडिव्हिज्युअल इज कॉल्ड, त्याला आपण फ्रूट म्हणूया, न्यू इंडिव्हिज्युअल इज कॉल्ड त्याला सीड म्हणूया. तुमच्या डोक्यामध्ये डेफिनेशन लक्षात आलेली असेल की फुलाचं कार्य कळलेलं आहे तुम्हाला, फ्रूट फॉर्मेशन, सीड फॉर्मेशन. आता हल्ली फक्त डेफिनेशन आपल्याला त्या फ्लावरची समजून घ्यायची. तर ह्याच्यामध्ये जे नर आणि मादी, अरे मग आता काय म्हणायचं, फ्लावर दॅट इज द सेक्शुअल रिप्रोडक्टिव्ह पार्ट ऑफ द प्लांट. म्हणजे फ्लावर हे काय, सेक्शुअल रिप्रोडक्टिव्ह पार्ट आहे, त्याच्यामध्ये नर आणि मादी आहे आणि त्याच्यापासून फळाची निर्मिती होती. म्हणून आपण म्हणतो फ्लावर इज ऑल्सो कॉल्ड द सेक्शुअल रिप्रोडक्टिव्ह पार्ट ऑफ द प्लांट. आपण अशा पद्धतीने त्याची थोडक्यामध्ये व्याख्या केली. ओके,
आणि थोडं आपण डिफरंट एक डेफिनेशन जर बनवायची जर म्हणलं तर आपण एक वेगळी त्याची व्याख्या आपण बनवू शकतो. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्याख्या आपल्याला खूप बनवता येतील त्या ठिकाणी. तर हे फ्लावर कुठं आलेले ते फांदीवर आलेलं असेल किंवा स्टेमवर वगैरे आलेलं असेल. तर या ठिकाणी आपण जर असं समजून घेतलं की चला या ठिकाणी स्टेम आहे किंवा ही ब्रँच आहे, मग ह्या ब्रँचवर अशा प्रकारचा एक पार्ट आलेला आहे आणि त्याचंच रूपांतर कशामध्ये व्हायला लागलं, समजा सपोज असे या फ्लॉवर मध्ये व्हायला लागले. मी असं म्हणत की हे जे फूल जे आहे तर फूल म्हणजे दॅट इज अ पार्ट ऑफ द प्लांट. म्हणजे कशाचा पार्ट आहे, तो प्लांटचा पार्ट आहे, शूट सिस्टीमचा पार्ट आहे. मी असं म्हणतो की या शूटनंच हे मॉडिफिकेशन केले, त्यानं त्याच्यामध्ये स्वतःमध्ये बदल घडून आणलेला आहे. आता हे लीफ काय, दॅट इज द मॉडिफाईड पार्ट ऑफ द शूट सिस्टीम, मॉडिफाईड पार्ट ऑफ द स्टेम, मॉडिफाईड पार्ट ऑफ द ब्रँच आहे. मग हे स्टेम पासून ते तयार झालं, फांदीपासून तयार झालं, फुल देखील फांदीपासून तयार झालेलं आहे किंवा खोडापासून तयार झालेले, फ्रूट सुद्धा फांदीपासून. हे सगळे एव्हरी अँड ईच पार्ट ऑफ द प्लांट विच इज ओरिजिनेटेड फ्रॉम द शूट सिस्टीम, दॅट इज द पार्ट ऑफ द शूट सिस्टीम ऑर ओरिजिनेटेड फ्रॉम द ब्रँच ऑर ओरिजिनेटेड फ्रॉम द स्टेम, आपण असं म्हणू शकतो. मग हा मॉडिफाईड पार्ट आहे, म्हणजे स्टेमनं स्वतःमध्ये बदल घडून आणला, फांदीने स्वतःमध्ये बदल घडून आणला. This process is called as the modification. Structural as well functional changes which are shown by a particular part of the plant body, that is called the modification. म्हणतो to perform a specific type of function. तर याला काय करायचं, याच्यापासून तयार झालं, याला प्रकाश संश्लेषण घडून आणायचं, याला काय करायचं, फूड स्टोअर करायचंय, याचं काय काम आहे, प्रोटेक्शनचं काम आहे. मग याचं तशा पद्धतीचं काम आहे. मग फ्लावरची व्याख्या तुम्हाला डिटेलमध्ये सांगितली. फ्लावर त्याचं काय म्हणायचं, मॉडिफाईड पार्ट ऑफ द प्लांट, मॉडिफाईड कंडेन्स्ड म्हणजे थोडासा फुगलेला, मॉडिफाईड कंडेन्स्ड solan part of the plant which takes part in the process of sexual reproduction for the production of seed as well as fruit. This is called as त्याला फ्लावर. आता फ्लावरच्या व्याख्या मी तुम्हाला खूप सांगितल्या वेगवेगळ्या पद्धतीनं. मला असं वाटतं की निश्चितच तुम्हाला त्या व्याख्या कळलेल्या असतील. ओके, मग आता मी हे या ठिकाणी तुमच्याकडे फुल दाखवायला लागलो. मग आता मी फुलाचे पार्ट आम्ही समजून घ्यायला लागलो. वी वॉन्ट टू लर्न समथिंग अबाउट सम पार्ट्स ऑफ द प्लांट्स. आता पार्ट प्लांटचे फ्लावरचे पार्ट किती आहे त्याचे, तर फ्लावर हॅज 2 पार्ट, त्याचे 2 पार्ट आहेत. हा जो काय पार्ट तुम्हाला जो दिसतोय ना, याला काय म्हणतो आम्ही, पेडिसील म्हणतो. पेडिसील म्हणजे काय म्हणायचं ना, याला देठ म्हणायचं. पेडिसील इज द पार्ट ऑफ द काय म्हणायचं, प्लांट. ओके, त्याच्यावरचा जो पार्ट आहे तो तुम्हाला दिसणार नाही ते, पण तो पार्ट अशा पद्धतीचा आपण घेऊया. मग आता एक लक्षात आलं, पेडिसील आणि थॅलॅमस हे नावाचे 2 पार्ट फुलाचे इथं दिसले, आम्हाला दिसायला लागले. आता याच्यावरच आता मी काय म्हणतो तुम्हाला म्हणलं ना, स्टेम म्हणजे फ्लावर दॅट इज द पार्ट ऑफ द स्टेम किंवा फ्लावर दॅट इज द पार्ट ऑफ द ब्रँच म्हणायला लागलो. मग स्टेम म्हणलं की त्याला नोड आणि इंटरनोड असतात. मग हा जो थॅलॅमस आहे, थॅलॅमसवर सुद्धा अशा पद्धतीचे नोड असतात आणि इंटरनोड पण असतात. आता याच्यावर असलेले आता 4 जे नोड आहेत, एका नोड पासून या ठिकाणी अशा पद्धतीनं हा हिरव्या रंगाचा पार्ट तयार होईल, दुसऱ्या नोड पासून अशा पद्धतीचा कलर्ड पार्ट तयार होईल, त्याच्यानंतर तिसऱ्या क्रमांकाला आपण या ठिकाणी अशा प्रकारचे पार्ट तयार होतील. घेऊया आपण अशा अनेक त्याच्यामध्ये अशा प्रकारचा पार्ट तयार होईल. आणि लास्टली एक पार्ट त्या ठिकाणी दाखवतो तुम्हाला. तो जो पार्ट आहे तो असा या पद्धतीनं या ठिकाणी दाखवतो तुम्हाला. या ठिकाणी सपोज अशा पद्धतीचा पार्ट आहे. फ्लावरची डायग्राम फार सुंदर वगैरे नाही काढली, फक्त तुम्हाला समजायला पाहिजे एवढाच माझा याच्या पाठीमागचा उद्देश, बाकी काही नाही. असं म्हणून आपण आम्ही काय, फुलाचे किती पार्ट आहे, फ्लावर कन्सिस्ट ऑफ मेनली 2 पार्ट्स, 2 पार्ट्स आहेत. हे थॅलॅमस आणि हे एकत्र येऊन जे आपण म्हणू याला म्हणायचं फ्लोरल ऍक्सिस म्हणून, याला म्हणायचं फ्लोरल ऍक्सिस. आणि हे थॅलॅमस आणि पेडिसील सोडून जो वरचा जो काही पार्ट असतो त्याला म्हणायचं, दोन्ही सगळ्यांना मिळून आपण म्हणूया फ्लोरल व्हल्व्स म्हणूया. ओके, फ्लोरल ऍक्सिस आणि फ्लोरल व्हल्व्स, दीज आर द 2 पार्ट्स ऑफ द फ्लावर आहे. फुलाचे 2 पार्ट आहेत. आता मी एक पार्ट तुम्हाला एक्सप्लेनेशन त्याचं देतो प्रत्येक पार्टचं. पेडिसील काय म्हणायचं आहे, कुठे अटॅच होतं, फांदीला अटॅच होतं किंवा मग खोडाला अटॅच असतं. तर काय म्हणायचं, पेडिसील दॅट इज द स्टॉक ऑफ द फ्लावर, इट सपोर्ट्स अपर रिजन्स, अपर पार्ट्स ऑफ द फ्लावर, वरच्या भागाला संरक्षण करणं, वॉटर प्रोव्हाइड करणं. आता हे ग्रीन कलरचं आहे, परफॉर्म द ऍक्टिव्हिटी ऑफ फोटोसिंथेसिस. ओके, त्या पेडिसीलच्या वर एक असं थोडस गोल आकाराचं, समजा हा कंडेन्स्ड है ना, फुगलेला कंडेन्स्ड सोलन पार्ट, त्या कंडेन्स्ड सोलन पार्ट इज ऑल्सो कॉल्ड, त्याला म्हणतो थॅलॅमस म्हणतो. नीटच्या दृष्टिकोनातून विचार केला तर त्या थॅलॅमसलाच रिसेप्टॅकल म्हणतात, टोरस म्हणतात. मग त्याला काय असतात, त्याला इथे नोड आहे. मग काय म्हणायचं, दिस थॅलॅमस, आता समजा 4 वर जर असतील समजा त्या ठिकाणी, तर दिस थॅलॅमस विच हॅज 4 नोड्स,
काही याच्यामध्ये 3 असतील तर 3 नोड असतील. या ठिकाणी मग हे नोड आहेत. मग आता याच्यावर आम्हाला लक्षात आलं की बाबा फ्लावर म्हणजे ही खोड आहे, खोडाचा तो पार्ट आहे, हे आमच्या लक्षात आले व्याख्यात्यामध्ये. म्हणजे 4 नोड, खोडालाच नोड्स असतात अशा पद्धतीने. ऊसाचं तुम्ही पाहिलं असेल की त्या ठिकाणी अशा पद्धतीने नोड असतात. नोड म्हणजे ओनली नोडल रिजन्स रिस्पॉन्सिबल फॉर द प्रोडक्शन ऑफ लीव्हज असेल, प्रोडक्शन ऑफ ब्रांचेस असेल, प्रोडक्शन ऑफ थॉर्न्स असेल, प्रोडक्शन ऑफ टेंड्रिल्स असेल. फक्त तिथूनच काय असेल ते निर्मिती होत असते कुठल्याही पण पार्टची. मग आता मी जर फुलाला जर म्हणलं हे फुल आपण डेफिनेशन तयार केली, मी म्हणतो हे काय नाही, हे पान आहे, हे पण पान आहे, हे पण दीज आर ऑल लीव्हज आहेत, हे सगळे लीव्हज आहेत. विचार जर केला काय सगळे जण लीव्हज आहेत हे असं म्हणायला हरकत नाही आपण. मग पेडिसिलचं एक्सप्लेनेशन दिलं तुम्हाला. त्याच्यानंतर काय म्हणतो, पेडिसिलचाच पार्ट आहे. आता ह्या ठिकाणी असलेली जी पेडिसिल आहे, पेडिसिलचाच फुगलेला पार्ट आहे. सोलर कंडेन्स्ड पार्ट ऑफ द पेडिसिल दॅट इज कॉल्ड त्याला थॅलॅमस. तो थॅलॅमस हॅज 4 नोड्स. त्याला 4 नोड्स आहेत. या फुलामध्ये दाखवलेलं इट हॅज 4 नोड्स म्हणायचं. मग व्हॉट इज द फंक्शन ऑफ द थॅलॅमस? थॅलॅमस नेसेसरी फॉर द प्रोडक्शन ऑफ फ्लोरल लीव्हज. फ्लोरल वल्स निर्मिती करणं त्या थॅलॅमसचं कार्य आहे. दुसरं कार्य आहे त्यांना फूड मटेरियल. याच्यामध्ये काय म्हणतो, इन द थॅलॅमस प्रेझेन्स ऑफ स्टोअर हाऊस ऑफ द फूड. त्याच्यामध्ये अन्न साठलं जातं. त्या फ्लोरल लीव्हची निर्मिती करणं, फ्लोरल वल्सची निर्मिती करणं, त्याला सपोर्ट करणं, त्याला फूड सप्लाय करणं, हे सगळं काम ते थॅलॅमस करत असतं. त्याच्यावर आपण गेलो. आता फ्लोरल वल्सचे पुन्हा 2 गटामध्ये आपण वर्गीकरण करूया. फ्लोरल वल्स देणार काय म्हणतो मी 4 टाइप्स ऑफ फ्लोरल वल्स म्हणाले किंवा फ्लोरल वल्स म्हणण्याच्या ऐवजी फ्लोरल लीव्हज आपण त्यांना म्हणूया. किंवा आता किती येते 4 फ्लोरल लीव्हज आहेत. ओके, 4 फ्लोरल लीव्हज म्हणजे काय, मी त्याचं पुन्हा एक डिफरन्शिएशन करायला. these are the kind of 4 floral leaves आहेत. so that are the 4 floral leaves which can be classified into 2 category. 2 कॅटेगरी मध्ये म्हणू शकतो. हा जो काय पार्ट दिसायला लागला तुम्हाला ग्रीन कलरचा, हा जो काय पार्ट असेल ग्रीन कलरचा जो पार्ट असेल आपण त्याला कॅलिक्स म्हणूया. कलर जो आपल्याला अट्रॅक्ट करायला लागला त्याला आपण म्हणूया कोरोला म्हणूया. कॅलिक्स अँड कोरोला these are the 2 parts which are grouped together we are calling non essential. आपण याला म्हणायला लागलो दोघं मिळून जे आहे ते नॉन इसेन्शियल वल्स ऑफ द फ्लावर आहेत. म्हणजे त्याचं इसेन्शियल आहे ते पण कुठल्या म्हणजे रिप्रोडक्शन मध्ये सहभागी होत नाही, त्याला नॉन इसेन्शियल म्हणायचं. त्याच्यानंतरचे जे 2 पार्ट आहेत, आता खरोखर आता नवरदेव आणि नवरी, मेल आणि फिमेल, बाई आणि बुवा, मुलगा आणि मुलगी, जे आता मिलन घडून आणले जे 2 मेन पार्ट आहेत त्या ठिकाणी. तर 3ऱ्या नंबरला जे असलेलं आहे त्याला म्हणायचं अँड्रोसियम म्हणायचं. आणि 4थ्या नंबरला जे आहे त्याला म्हणायचं गायनोसियम म्हणायचं. आता हे जे 2 वर्ग आहेत, 2 वर्ग एकत्र आणले त्याला आम्ही म्हणायला लागलो इसेन्शियल वर्ड ऑफ द फ्लावर ऑर रिप्रोडक्टिव्ह वर्ड ऑफ द फ्लावर. म्हणजे त्याला इसेन्शियल रिप्रोडक्टिव्ह वर्ड का म्हणायला लागलो, बिकॉज ऑफ दॅट ओनली 2 वर्ड्स विच टेक पार्ट इन द प्रोसेस ऑफ रिप्रोडक्शन, सेक्शुअल रिप्रोडक्शन फॉर द प्रोडक्शन ऑफ सीड्स अँड फ्रुट्स. या दोघांच्या कृपेमुळेच फळाची किंवा बीजाची वगैरे निर्मिती होत असते. तो महत्वाचा भाग आहे. म्हणजे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आहेत, रिप्रोडक्टिव्ह वर्ल्स आहेत आणि हे नॉन रिप्रोडक्टिव्ह आहेत. तर त्याला आपण म्हणे एसेन्शियल वर्ल्स म्हणे का नॉन एसेन्शियल वर्ल्स. आता एक 1 बाय 1 मी तुम्हाला पटकन सांगतो. तुम्ही तुमच्या हाताकडे जरी पाहिलं तर तुम्हाला फुलाची रचना तुमच्या लक्षात येईल. मुलांनो सगळेजण म्हणलं नाही का, हे पण आहे. आता हा जो काय पार्ट असेल दिस इज कॉल्ड म्हणायचं पेडिसिल म्हणायचं. हा जो काय पार्ट असेल दिस पार्ट इज कॉल्ड त्याला थॅलॅमस म्हणायचं. थॅलॅमसनं कुणाची निर्मिती केली, या दोघांची निर्मिती केली, या दोघांची निर्मिती केली म्हणजे फ्लोरल लीव्हची निर्मिती केली. these are the floral leaves which are arranged on the thalamus in cyclic manner or in circle manner on the thalamus. So that we are calling it, त्याला आपण म्हणा फ्लोरल वल्स म्हणायचं. म्हणजे तो फ्लोरल लीव्हची रचना सायक्लिक मॅनरनं, म्हणजे सायक्लिक मॅनर असेल किंवा क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉक मॅनरनं किंवा सर्कल मॅनरनं त्याच्यावर रचना असते, म्हणून त्याला आपण फ्लोरल वल्स. वर म्हणजे व्हील लाईक आकार आहे म्हणून आपण त्याला म्हणतो. फ्लोरल वल्सचे किती पार्ट झाले, 2 पार्ट झाले. फ्लोरल वल एकूण जर विचार केला फ्लोरल लीव्हज म्हणायला लागलो, मग फ्लोरल लीव्हचे 2 गटात वर्गीकरण केलं. फ्लोरल वल्स किंवा फ्लोरल लीव्हज कॅन बी क्लासिफाइड इनटू 2 कॅटेगरी, नॉन इसेन्शियल आणि इसेन्शियल. मग नॉन इसेन्शियल किंवा एसेन्शियल मध्ये कोण कोण आहे, कॅलिक्स आणि कोरोला आहे. आणि इसेन्शियल मध्ये रिप्रोडक्टिव्ह मध्ये कोण आहे, अँड्रोसियम आणि गायनोसियम आहे. आता ते प्रत्येकाची ओळख. आता कॅलिक्स आणि कोरोला कुठले, अरे आता या पद्धतीने आपण जर शिकायला लागलो तर हे झालं पेडिसिल झालं, हे झालं थॅलॅमस झालं, हे कॅलिक्स आहे, कोरोला, अँड्रोसियम, गायनोसियम, कॅलिक्स, कोरोला, अँड्रोसियम, गायनोसियम, कॅलिक्स, कोरोला, अँड्रोसियम, गायनोसियम. हे दोघं जण काय आहे, इट इज द फर्स्ट वर्ड ऑफ द फ्लावर. ग्रीन इन कलर आहे, बाहेरचा जो पार्ट आहे हे दाखवायला लागलो, हा ग्रीन इन कलर आहे. बाहेरचा जो पार्ट आउटर मोस्ट वर्ड ऑफ द फ्लावर कोण, कॅलिक्स. काय ग्रीन कलरचा आहे, त्याचं काय फंक्शन आहे, फोटोसिंथेसिस. दुसरं काय फंक्शन, मधातलं प्रोटेक्शन करणे हे काम आहे. त्याच्यानंतर हा जो कलर पार्ट आहे सगळ्यांना अट्रॅक्ट करायला लागला आहे. व्हॅलेंटाईन डेला आपण फुलं वगैरे देत असतो तर मुलींना एकमेकांना अट्रॅक्ट करण्यासाठी तो अट्रॅक्टिव्ह जो पार्ट आहे तर त्याला काय म्हणायचं, कोरोला म्हणायचं. कलर जो पार्ट आहे तो आता खरोखर तो आपल्याला अट्रॅक्ट करतो आणि इन्सेक्टला सुद्धा अट्रॅक्ट करत असतो. जो कलर पार्ट आहे त्या कलर पार्ट इज कॉल्ड, त्याला म्हणायचं करोला म्हणायचं. आणि ते करोला दॅट इज द सेकंड वन पार्ट ऑफ द फ्लावर म्हणायला. दुसऱ्या क्रमांकावर त्याचं काय फंक्शन
फंक्शन आहे, अरे कलर पार्ट आहे, अट्रॅक्शन ते काय अट्रॅक्ट कोणाला करतो, इन्सेक्टला पॉलिनेटिंग एजंटला अट्रॅक्ट करण्याचं ते काम करत असतं. चला दुसऱ्या नंबर 2 गोष्टी सांगितल्या. त्याच्यानंतर आता तिसऱ्या आणि चौथ्या नंबरच्या थर्ड वन याला आपण जर विचार जर केला तर तुम्ही तुमच्या बोटाकडे पाहू शकता मुलांना. फक्त म्हणणं नाही की याला कॅलिक्स म्हणायचं, याला करोला म्हणायचं, याला अँड्रोसियम आणि याला गायनोसियम. आता हे बघितलं तर काय म्हणायचं, कॅलिक्स, करोला, अँड्रोसियम, गायनोसियम दिस आर द नॉन इसेन्शियल वर्ड्स, नॉन रिप्रोडक्टिव्ह वर्ड. ओके. त्याच्यानंतर आता मेल आणि फिमेल आहे बघा, हे जोडी किती सुंदर दिसायला लागली. हा मुलगा आहे, ही मुलगी आहे, हा नवरदेव आहे, नवरी आहे, हे मेल आहे, फिमेल आहे. मग आता हा जो मेल आहे, मेल रिप्रोडक्टिव्ह वर्ड लावतो फ्लावर, दॅट इज कॉल्ड त्याला म्हणायचं अँड्रोसियम म्हणायचं. आणि फिमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन दॅट इज कॉल्ड त्याला म्हणायचं गायनोसियम म्हणायचं. अँड्रोसियम अँड गायनोसियम बोथ ऑफ द रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स व्हिच टेक पार्ट इन द प्रोसेस ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन मीन्स फॉर द प्रोडक्शन ऑफ सीड्स एज वेल एज फ्रुट्स मध्ये तयार करण्याचं काम त्या पद्धतीने करत असतात. तर थोडक्यात तुम्हाला ओळख करून दिली. परत एकदा डिटेलमध्ये सांगतो. कॅलिक्स आहे, कॅलिक्स कशापासून बनलेला असतं, सेपल्स पासून बनलेला असतं. करोला कशापासून बनलेला असतो, पेटल्स पासून बनलेला असतो. अँड्रोसियम कशापासून बनलेला असतं, स्टेमन्स पासून बनलेलं असतं. आणि गायनोसियम कशापासून बनलेलं असतं, पिस्टिल्स किंवा कार्पेल्स पासून बनलेलं असतं. तर थोडक्यामध्ये आय हॅव म्हणजे शॉर्टकट मध्ये तुम्हाला मी थोडक्यात ओळख करून दिलेली आहे. डिटेलमध्ये फ्लावरचं जर स्ट्रक्चर पाहायचं असेल तर आपण ते पुढच्या भागामध्ये पाहूया. तुम्ही मन लावून हे सगळा व्हिडिओ पाहिलेला असाल तो नक्कीच तुम्हाला आवडलेला असेल. एवढे बोलून मी माझे 2 शब्द या संदर्भात संपवतो. धन्यवाद.